मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का? आजच्या दिवशी म्हणजे 1 एप्रिल 1935 रोजी भारताची मध्यवर्ती बँक आर-बी-आय ची स्थापना झाली होती. पण आर-बी-आयच्या स्थापनेमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा हात होता. त्यांनी लिहिलेला ग्रंथ द प्रॉब्लेम ऑफ रुपी हा आर-बी-आयच्या निर्मितीचा मुख्य आधार ठरला. 1925 मध्ये हिल्टन यंग कमिशन भारतात आले, तेव्हा बाबासाहेबांनी चलनाची स्थिरता आणि देशासाठी एक स्वतंत्र बँकेची गरज आहे, असं कमिशन पुढे मांडलं. कमिशनच्या प्रत्येक सदस्यांच्या हातात बाबासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन पुस्तक होतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकर केवळ संविधानाचे शिल्पकार नाहीत, तर आधुनिक भारतातील अर्थव्यवस्थेचे जनक आहेत, अशा महामानवाला मानाचा मुजरा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.